नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी अजिंक्य निकम आपलं स्वागत करत आहे IFN मराठीच्या नवीन एपिसोडमध्ये, ज्याच्याबद्दल मी बोलणार आहे एका समर कूलरबद्दल, पण एक इंडियन समर कूलरबद्दल जे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, ज्याला आपण म्हणतो पन्ह. पन्ह सगळ्या घराघरात बनतं, सगळ्यांना माहिती पन्ह काय आहे. पण पन्ह म्हणलं की आपण फक्त कैरीचं पन्ह एवढंच आपल्या मनात येतं, बरोबर ना? पण मी तुम्हाला एक वेगळं पन्ह बनवायला शिकवणार आहे, ते म्हणजे पायनॅपलचं. चला तर मग सुरुवात करूया. पायनॅपल पन्ह बनवण्यासाठी तुम्हाला लागणारी सामग्री जी मी इकडे ठेवलेली आहे समोर, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा म्हणजे तुम्हाला बनवताना मदत होईल. चला तर मग सुरुवात करूया पायनॅपल पन्ह बनवण्यासाठी. सर्वात पहिले मी इकडे मिक्सरचा जार काढणार आहे आणि यामध्ये मी सर्वात प्रथम टाकणार आहे पायनॅपल, जे सर्वात आपला मेन इन्ग्रेडियंट आहे. आता नेक्स्ट मी याच्यामध्ये टाकणार आहे काही पुदिन्याचे पत्ते, कारण आपल्याला एकदम फ्रेश व्हायचं आहे. नेक्स्ट आपली गोष्ट आहे साखर. साखर मी एकदम जास्त नाही टाकणार आहे, म्हणजे चवीनुसार तुम्हाला जास्त टाकायचं तुम्ही टाकू शकता. थोडंसं सॉल्ट किंवा मीठ, थोडासा जिरा पावडर, थोडंसं पिंक सॉल्ट आणि सर्वात मेन म्हणजे आईस, कारण उन्हाळा आहे, आईस पाहिजे आपल्याला कूलिंगसाठी, तर आपण थोडासा आईस टाकूया याच्यामध्ये. आणि आपण आता याला ब्लेंड करणार आहोत. पन्ह छान ब्लेंड झालेला, आईस यातला क्रश झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत. तर माझं पन्ह इकडे एकदम सुपर्बली ब्लेंड झालेलं आहे. आता मला फक्त सर्व करायचं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब IFN मराठीला. आणि तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्लीज मला लिहून पाठवा की तुम्हाला नवीन काय रेसिपी शिकायच्या आहेत. तर टिल देन, बाय बाय.